रिझर्व्ह बँक पतधोरणाचा आढावा घेताना आज पुन्हा एकदा 0.5% वाढ दरवाढ करण्याची शक्यता आहे। मात्र महागाईतली वाढ आणि औद्योगिक उत्पादनांच्या निर्देशांकात झालेली घट लक्षात घेता आता व्याजदरात फार मोठी वाढ करता येणार नाहीये। दर महिन्याला सातत्यानं महागाईमध्ये वाढ होत आहे। अलीकडेच केंद्रानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महागाई दर आता 9.22 वरून 0.5% पोहोचलाय। अशा परिस्थितीत रिझर्व्ह बँक पुन्हा एकदा व्याजदरात वाढ करण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे औद्योगिक उत्पादनांचा निर्देशांक घसरल्यानं विकास दराची मोठी चिंता निर्माण झाली आहे। अभी तेल के जो दाम है इंडिया में वो क्वाइट हाई है और वो आने वाले टाइम तक हाई ही रहने वाले हैं। अभी बात चल रही है एगोम में वापस से प्राइस हाइक करने की पेट्रोलियम प्रोडक्ट वगैरह की, जो कि यदि होता है तो इन्फ्लेशन बढ़ेगा ही, घटने वाला नहीं है। तो ये सब देखते हुए मुझे लगता है कि RBI को 25 से 1 बेसिस पॉइंट का रेट एक हाई आना चाहिए, और ये यदि आता है तो ऑन डिस्काउंट है ऐसा लगता है। रिझर्व बँकेने यापूर्वी 0.5% व्याजदरात वाढ केली, यावेळी विकास काही प्रमाणात कमी झाला तरी चालेल असं धोरण रिझर्व बँकेने अवलंबलं होतं। मात्र आता विकास गती आणखी मंदावू देण्याची शक्यता कमी दिसतीये। दरम्यान व्याजदरात वाढ झाली काय किंवा नाही, महागाईत मात्र वाढ होणार हे स्पष्टपणे दिसत आहे। तेल कंपन्यांनी पेट्रोलचे दर 3 रुपयांनी वाढवलेत, त्यामुळे या दरवाढीचे येत्या 15 वड्यात परिणाम दिसतील। त्याचबरोबर डिझेलवरचा तोटाही प्रति लिटर माग 6 रुपयांपर्यंत गेल्यानं डिझेल दरवाढही लवकरच होण्याची शक्यता आहे, त्यामुळे भविष्यात महागाईचा आणखी भडका उडण्याची शक्यता आहे। ETV न्यूज मुंबई। सकाळच्या बातमीपत्रात इथेच थांबूयात, नमस्कार।